150 वर्षांचं पारतंत्र्य आणि त्यानंतर मिळालेलं स्वातंत्र्य. वी द पीपल ऑफ इंडिया असं म्हणत देशाला संविधान अर्पण करताना संविधान सभेच्या सदस्यांनी घेतलेल्या शपथेला आपण सर्वजण बांधील आहोत. स्वतंत्र भारताच्या संविधानातील प्रत्येक शब्द आणि शब्द हा भारताची म्हणजेच आपली ओळख करून देणारा असा आहे. बघा, आपल्याला पटतंय का? आपण स्वतः देशाचे मालक आहोत, आपण स्वतःच देशाचे चालकही आहोत आणि आपण स्वतःच भारताची लोकशाही आहोत. असं असतानाही आज आपण आहोत निव्वळ आणि निव्वळ एक मतदार. विचार करण्यासारखं आहे. संविधानाने दिलेले आपले हक्क काय आहेत, आपले कर्तव्य काय आहेत, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, हेच आपण मुळात विसरून गेलो आहोत का ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्नच करत नाही. खरंच विचार करा, कारण 26 नोव्हेंबर रोजी आपण आपला संविधान दिवस साजरा करत आहोत. लिसन अँड लर्न लॉ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संविधान द साऊल ऑफ इंडिया या विशेष लॉ सिरीज मार्फत चर्चा करणार आहोत, समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत आपल्या भारताचं संविधान. जर विचार झाला असेल तर आर यू रेडी फॉर वॉचिंग द स्पेशल लॉ सिरीज संविधान द सोल ऑफ इंडिया? ही विशेष लॉ सिरीज पाहण्यासाठी लिसन अँड लर्न लॉ या यूट्यूब चॅनलसोबत कनेक्ट रहा. हरी अप, like, share and subscribe our YouTube channel Listen and Learn Law. Thank you.